Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel that is English for Learners. Dear students, in today's video we shall discuss one example of news report writing. How the question will be asked in the examination related to this news report and how to write a news in a simple way as an answer. How much marks for this question? So all these things we shall discuss in today's video. But before watching this video, as usual I request you don't forget to subscribe my channel. Alright, let's go. As I told you, here we shall just discuss one example. इथे सांगितल्याप्रमाणे आपण एक उदाहरण आपण डिस्कस करणार आहोत. टीनेजर्स न्यूएस्ट रिंकल पबजी. जे टीनेजर म्हणजे किशोरवयीन मुलांची एक नवीन मेथड किंवा व्रिंकल म्हणजे मेथड त्यांनी एक टाइमपास किंवा हॉबी त्यांनी क्रिएट केलं आहे स्वतःमध्ये. व्रिंकल म्हणजे एक मेथड म्हणूया, ती म्हणजे टू प्लेईंग द पबजी गेम, त्याच्या रिलेटेड आहे. राईट अ रिपोर्ट ऑन गिवन हेडलाईन ऑन द हार्मफुल इफेक्ट ऑफ प्लेईंग गेम ऑनलाईन. So this is the headline, teenagers newest wrinkle PUBG, and you will be given these points, for example headline, dateline, introduction and short paragraph. तर हा टायटल दिलेला आहे आणि या टायटल बघून तुम्हाला हे पॉईंट्स दिलेले असतील आणि या पॉईंटच्या आधारे आपल्याला न्यूज तयार करायची असते. फॉर 5 मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जातो. आता हेडलाईन म्हणजे काय? हेडलाईन तर ऑलरेडी दिलेली असते. डेटलाईन म्हणजे काय? इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ कसा आहे तो आपण आता डायरेक्ट आन्सरमध्ये बघूया. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू राईट हेडलाईन. जिथे हेडलाईन दिलेली आहे ज्याप्रमाणे टीनेजर्स न्यूएस्ट व्रिंकल पबजी, ती आपण आहे तशी आन्सरमध्ये टायटल म्हणून देणार. टीनेजर्स न्यूएस्ट व्रिंकल पबजी. आता जो सेकंड पॉईंट आहे तो म्हणजे डेटलाईन. डेटलाईनमध्ये काय येतो? त्याच्यामध्ये ही न्यूज कोणी दिली त्याला आपण बाय स्टाफ रिपोर्टर, बाय स्टाफ करस्पॉन्डंट, बाय PTI या प्रकारे आपण कोणताही शब्द इथे लिहू शकतो. इथे आपण दिलेला आहे बाय स्टाफ रिपोर्टर आणि त्याच्यामध्ये नेम ऑफ द प्लेस अँड डेट एक मेन्शन करायची असते. दिली नसली तरी आपण स्वतः एक इमॅजिनरी डेट आणि प्लेस आपण लिहू शकतो. जसं आपण इथे लिहिलेलं आहे मुंबई 22 मार्च 2020. सो या शब्दांना काय म्हटलं जातं? डेटलाईन. देन नेक्स्ट पॉईंट इज इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ. म्हणजे एक सुरुवातीचा थोडक्यात पॅरेग्राफ आपल्याला तयार करायचा असतो या न्यूजच्या हेडलाईनच्या अनुसार. इथे बघा आपण दिलेला आहे फर्स्ट रिलीज इन डिसेंबर 2017. हा पबजी गेम जो रिलीज झाला जगामध्ये तो 2017मध्ये. पबजी बिकेम अ ह्यूज हिट अमॉंग यंगस्टर्स ऑल अराउंड द वर्ल्ड. However, children are addicted to this game, which is why it has become major concern for many. Okay? So this is the introductory paragraph. When this game was introduced all over the world, and what happened due to the this PUBG game, ह्याच्याबद्दल थोडक्यामध्ये आपण लिहिलेलं आहे. Next, short paragraph. It is extremely violent. हा गेम कसा आहे? अतिशय व्हायलंट आहे. विच कॅन ट्रिगर अग्रेसिव्ह थॉट्स, की मुलांमध्ये अग्रेसिव्ह थॉट क्रिएट होतात. एक जसं आपण म्हणतो रे अग्रेसिव्ह म्हणजे एक आक्रमक असे विचार तयार होतात. अग्रेसिव्ह थॉट्स, इमोशन्स अँड बिहेवियर विच अफेक्ट्स द मेंटल हेल्थ ऑफ द प्लेयर्स ऑर द स्टुडंट्स. ओके. चिल्ड्रन बिकम लेस सोशली ॲक्टिव्ह अँड दे ऑफन बिकम लेझी. सोशलपासून डिस्कनेक्ट होतात अँड दे बिकम लेझी. इट अफेक्ट्स आयसाईट अँड कॅन कॉज हेडेक. कंटिन्युअसली प्लेईंग अ पबजी गेम. व्हॉट इज द बॅड इफेक्ट ऑन द चिल्ड्रन? दॅट इज इट अफेक्ट्स ऑन आयसाईट अँड कॉज हेडेक. आपण त्याचं आपण पुढे एक्सप्लेनेशन देतोय. इट डिसरप्ट स्लीप पॅटर्न्स विच इन टर्न कॅन लीड टू स्ट्रेस अँड एन्झायटी इश्यूज. झोप कमी होते. Adults should keep a control over their children or it may lead to hazardous means dangerous ill health among teenagers. प्रौढ किंवा मोठ्या लोकांनी लवकरच मुलावरती कंट्रोल ठेवलं पाहिजे, नाहीतर मुलावरती हॅझार्डस एक डेंजरस
बॅड इफेक्ट होऊ शकतो. सो दिस इज अ न्यूज रायटिंग. अशा प्रकारे हेडलाईन दिल्यानंतर वी हॅव टू राईट दिस टाईप ऑफ न्यूज, दॅट इज कॉल्ड न्यूज रिपोर्ट रायटिंग. सो फ्रेंड्स, आय होप यू माइट हॅव लाईक दिस व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. इफ यू लाईक इट, प्लीज शेअर इट. अँड इफ यू हॅव एनी सजेशन्स फॉर मी, राईट इन कमेंट बॉक्स. आणि हो, कोणत्या टॉपिकवरती नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला हवा आहे, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून मला कळवा. विश यू गुड डे. टेक केअर. थँक यू व्हेरी मच.